Hello students, good morning. Good morning to all. So today we are going to discuss about the very important chapter, chapter number 5. This is the cell structure and organization. आज आपण इयत्ता 11वी 11th क्लासमधील जो बायोलॉजी सब्जेक्ट आहे त्या बायोलॉजी सब्जेक्टमधला पाचवा जो 5th नंबरचा जो टॉपिक आहे ज्याचं नाव सेल स्ट्रक्चर अँड ऑर्गनायझेशन आहे हा आज आपण स्टार्ट करणार आहोत. ओके, मागील काही तासांमध्ये आपण चॅप्टर नंबर फर्स्ट लिव्हिंग ऑर्गॅनिझम ऑफ लिव्हिंग वर्ल्ड आणि दुसरा सिस्टमॅटिक्स ऑफ लिव्हिंग वर्ल्ड हा हे 2 चॅप्टर संपवलेले आहेत. त्याच्यानंतर किंगडम प्लॅन्टिंग आणि किंगडम ॲनिमल असे 2 चॅप्टर्स आहेत. ते आपण हा चॅप्टर झाल्यानंतर घ्यायचं. तर कारण काय आहे, तर कारण हा चॅप्टर संपल्या व्यवस्थित जर तुम्ही समजला तरच ते 2 चॅप्टर्स जे आहेत ते तुमच्या अतिशय लक्षात येतील. कारण त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, ते कॅरेक्टरिस्टिक्स या चॅप्टरवर आधारित आहे. म्हणून तुम्हाला पहिल्यांदा व्हॉट इज सेल हे माहीत असणं गरजेचं आहे. ओके, सो बिफोर गोइंग टू स्टार्ट द सेल स्ट्रक्चर अँड ऑर्गनायझेशन, ओके, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू नो अबाउट द सेल हिस्ट्री and its basic structure. Okay, so let's start with the organization of body. Bodyचं जे ऑर्गनायझेशन आहे, कोणताही ऑर्गॅनिझम असेल तर त्या ऑर्गॅनिझमचं बॉडी ऑर्गनायझेशन होत असतं आणि ते कसं होतं हे थोडक्यात आपण बघूया. आणि मग त्याच्यानंतर व्हॉट इज सेल, हिस्ट्री ऑफ सेल आणि त्याच्या रिलेटेड जे काय पॉईंट्स आहेत ते आपण डिस्कस करणार. ओके, तर when we think about the organization of body, एक एक्झाम्पल घेऊ आपण ह्युमन बॉडी. ह्युमन बॉडी याच्या संदर्भात आपण इयत्ता 6वी पासून इयत्ता 9वी पर्यंत इन डिटेलमध्ये स्टडी केलेला आहे. परंतु याच्यामध्ये आपल्याला इन डिटेल आपण सेल स्ट्रक्चर कसं असतं, त्याचं ऑर्गनायझेशन कसं असतं, ते वेगवेगळे टाईप्स काय या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर ह्युमन बॉडीचं जर ऑर्गनायझेशन आपण बघितलं तर ते कशापासून होतं. ह्युमन बॉडीमध्ये काय असतं, इन आवर बॉडी, आपल्या बॉडीमध्ये काय काय असतं, व्हेरियस सिस्टीम्स असतात ना, बॉडी सिस्टीम्स. बॉडी सिस्टीम्स असतात. मग त्याच्यामध्ये काय काय असतं, मग त्याच्यामध्ये जे आपल्या बॉडीला कंट्रोल आणि कोऑर्डिनेट करतं ते नर्वस सिस्टीम असते. ब्लड पुरवठा, रक्त पुरवठा करण्याचं, ब्लड सर्क्युलेशन करण्यासाठी ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीम असते, सर्क्युलेटरी सिस्टीम ज्याला आपण म्हणतो ती असते. एक्सक्रेटरी सिस्टीम असते, डायजेस्टिव्ह सिस्टीम असते. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या सिस्टीम्स आहेत, बॉडी सिस्टीम्स आहेत, त्या एकत्रित येऊन ह्युमन बॉडी तयार होते. ओके, त्याच्यानंतर ही जी ह्युमन बॉडी आहे ती कशापासून तयार होते, तर वेगवेगळ्या सिस्टीम्सपासून. त्याचं एक एक्झाम्पल आपण घेऊया, डायजेस्टिव्ह सिस्टीम. डायजेस्टिव्ह सिस्टीम. आता ही जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे ही डायजेस्टिव्ह सिस्टीम कशाने ऑर्गनाइज झालेली असते, तर ही डायजेस्टिव्ह सिस्टीम ऑर्गनाइज झालेली असते व्हेरियस ऑर्गन्स. मग आता ते ऑर्गन्स कोणते आहेत, यू नो थिंक अबाउट द डायजेस्टिव्ह सिस्टीम फ्रॉम द बॉडी सिस्टीम. त्या बॉडी सिस्टीम मधल्या डायजेस्टिव्ह सिस्टीम संदर्भात ज्यावेळी आपण चर्चा करतो त्यावेळी आपल्याला कोणकोणते ऑर्गन्स त्याच्यामध्ये असतात हे माहीत असणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये काय, माउथ आहे, इसोफॅगस आहे, स्टमक आहे, स्मॉल इंटेस्टाईन आहे, लार्ज इंटेस्टाईन आहे. तर हे सगळ्याचे ऑर्गन्स आहेत. असे अनेक ऑर्गन्स येऊन एक डायजेस्टिव्ह सिस्टीम तयार झालेलं आहे, त्याचं ऑर्गनायझेशन झालेलं आहे. आता हे ऑर्गन्स कशाने तयार होतात, तर हे ऑर्गन्स तयार होतात व्हरायटीज ऑफ टिश्यू. वेगवेगळ्या ॲनिमल टिश्यू एकत्रित येतात आणि काय होतात, एक डायजेस्टिव्ह ऑर्गन्स तयार होतात त्याचं सिस्टीम. आणि लास्टला जो पॉईंट आहे, जो बेसिक युनिट आहे, जो फंडामेंटल युनिट आहे की ज्याच्यापासून हे सगळं तयार होणार ते आहे सेल. म्हणजे काय, सेल, व्हॉट इज सेल, सेल इज द बेसिक स्ट्रक्चरल, व्हॉट इज सेल, the basic structural and functional unit of life. Basic structural and functional unit of life की ज्याला आपण सेल असं म्हणतो, सेल. ओके,
आता बघा बॉडी ऑर्गनायझेशन कसं होतं, हा एक डाऊनवर्डली डिरेक्टेड फ्लो मी तुम्हाला सांगितलं. आता कसं होतं, ह्या सेल्स असतात त्याचे एक्झाम्पल्स मी काय तुम्हाला सांगतो. जसं ब्लड तयार झालेलं त्या ब्लड सेल्सने तयार झालेलं, नर्वस सिस्टीम जे आहे ते नर्वस सेल्सने तयार झालेलं आहे ना. हार्ट आहे ते कार्डियक मसल्स ज्या कार्डियक सेल्स आहेत, हार्ट सेल्स आहेत त्याने तयार झालेलं आहे. म्हणजे फॅट सेल आहे, स्पर्म आहे, एग आहे. तर हे सगळ्या सेल्स आहेत. वेगवेगळ्या सिंपल मसल्स एक सेल आहे. तर अशा वेगवेगळ्या सेल्स असतात वेगवेगळ्या ऑर्गॅनिझम्समध्ये, तुम्हाला त्या दिसून येतात. तर अशा काही सेल्स काय तयार होतं, टिश्यू होतं. मग टिश्यूचे डेफिनेशन काय? इट इज द ग्रुप ऑफ सेल्स विच हॅव सिमिलर स्ट्रक्चर अँड दे परफॉर्म द सेम फंक्शन. एकाच प्रकारचं फंक्शन परफॉर्म करणाऱ्या एक सारख्या सेलचा ग्रुप जो आहे त्याला आपण टिश्यू असं म्हणतो, टिश्यू असं म्हणतो. ओके. तर ॲनिमल टिश्यू पण असतं तर प्लॅन्ट टिश्यू पण असतं. म्हणजे काय, तर एकसारख्या दिसणाऱ्याने एकच काम करणाऱ्या सेलचा जो ग्रुप आहे त्याला आपण टिश्यू म्हणतो. असे अनेक टिश्यू एकत्रित येतात, असे अनेक टिश्यू एकत्रित येतात आणि त्याचा ऑर्गन तयार होतो. आणि असे अनेक ऑर्गन तयार होऊन एक सिस्टीम तयार होते. आणि अशा अनेक सिस्टीमचे एकत्रित घेऊन एक बॉडी सिस्टीम तयार होते. आणि अशा बॉडी सिस्टीमच्या माध्यमातून आणि जो स्केलेटन आहे त्याच्या माध्यमातून ह्युमन बॉडी तयार होते. ओके. तर हे झालं बॉडी ऑर्गनायझेशन. पण आपल्याला काय बघायचं आहे, सेल ऑर्गनायझेशन, सेल स्ट्रक्चर आणि ऑर्गनायझेशन बघायचं आहे. हे तुम्हाला एवढ्यासाठी सांगितलं की तुमच्या लक्षात येईल की व्हॉट इज सेल आणि व्हॉट इज द वाय वी आर सेइंग द सेल इज बेसिक स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. म्हणजे काय, आपल्याला एखादी बिल्डिंग तयार करायची असेल तर आपण काय करतो, ब्रिक्स कॅरी करतो. ते ब्रिक म्हणजे बॉडीमधील काय सेल आहे. अशा अनेक ब्रिक्स एकमेकांना रचून त्याच्यानंतर ते बिल्डिंग तयार केलं जातं. तशाच पद्धतीने अशा अनेक सेल्स एकत्रित येऊन त्याचे टिश्यू होतात. अनेक टिश्यू येऊन ऑर्गन होतो, ऑर्गन येऊन सिस्टीम होते, सिस्टीम होऊन सिस्टीम बॉडी सिस्टीम तयार होते. बॉडी सिस्टीमचे एक ह्युमन बॉडी तयार होते. ते एक एक्झाम्पल आहे. म्हणजे काय, इट इज द बेसिक. जर सेल्स नसतील तर टिश्यू तयार होणार नाही. ओके. आणि बाकीचे सिस्टीम किंवा बॉडी ऑर्गनायझेशन होऊ शकत नाही. म्हणून सेल इज द बेसिक स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. आता याच्यामध्ये सेल्स जे मी तुम्हाला सांगितलं, तर ते सेल्स कसे असतात, तर सेल हॅव बेसिक 3 कंपोनंट. सेल्स ज्या असतात त्या सेलमध्ये 3 बेसिक कंपोनंट असतात की ज्याच्यामध्ये एक असतं न्यूक्लियस, दुसरं असतं सायटोप्लाझम आणि तिसरं असतं सेल मेम्ब्रेन. कोणते 3 बेसिक कंपोनंट्स आहेत हे सगळं मी आज तुम्हाला इंट्रोडक्शन द्यायला पाहिजे. फक्त या चॅप्टरचे इंट्रोडक्शन देतोय, त्याच्यानंतर आपण एक एक पॉईंट इन डिटेलमध्ये स्टडी करणार. कारण हा अतिशय महत्त्वाचा चॅप्टर आहे जो तुम्हाला 12th क्लासमध्ये सुद्धा महत्त्वाचा आहे. ओके. तर बेसिक कंपोनंट ऑफ सेल. कोणते? तर पहिला आहे बाहेरून आपण आजूया सेल मेम्ब्रेन आहे. दुसरा आहे सायटोप्लाझम आणि तिसरा व्हेरी इम्पॉर्टंट, मोस्ट इम्पॉर्टंट, न्यूक्लियस. हे 3 कंपोनंट मोस्टली सगळ्या सेल्समध्ये असतात एक्सेप्ट तुमची प्रोकॅरियोटिक सेल. त्याच्यामध्ये हे वेल डेव्हलप्ड न्यूक्लियस नसतो, सेल मेम्ब्रेन वगैरे नसतो त्याच्यामध्ये. ओके. तर बेसिक कंपोनंट ऑफ सेल याच्यामध्ये 3 बेसिक कंपोनंट्स आहेत की ज्याच्यामध्ये सेल मेम्ब्रेन आहे, त्याच्यानंतर सायटोप्लाझम आहे, त्याच्या आतमध्ये न्यूक्लियस असतो. ओके. आता हे तुमच्या बेसिक लक्षात आले की बाबा सेल कशा असते. आता हे सेलचे वेगवेगळे टाईप्स आहेत. मग त्याच्यामध्ये ह्या सेल जर प्लॅन्टमध्ये सापडले जातात तर त्याचे कुठले, त्याचं नाव काय, प्लॅन्ट सेल आहे. आणि दुसरा इफ इट इज प्रेझेंट इन ॲनिमल तर त्याला आपण काय म्हणतो, ॲनिमल सेल म्हणतो ना. सेल, प्लॅन्ट सेल आणि ॲनिमल्स. आता आपण पहिला चॅप्टर बघितला. वी हॅव ऑलरेडी कम्प्लीटेड द चॅप्टर नंबर फर्स्ट अँड ऑल्सो चॅप्टर नंबर सेकंड. मग त्याच्यामध्ये आपण बेसिक जो की आर.एच. व्हिटेकर आहे त्यांना 5 इम्प्लिमेंट सिस्टम ऑर्गनाइज करण्यासाठी 2 पहिले कॅरेक्टरिस्टिक्स वापरलेले, एक सेल्युलर ऑर्गनायझेशन आणि बॉडी ऑर्गनायझेशन. मग त्याच्या आधारावर नंबर ऑफ द सेल्स, ऑर्गनायझेशन ऑफ सेल, ज्या सेल ऑर्गनायझेशनमध्ये किती सेलचं कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्या आधारावर त्याचे 2 टाईप आहेत. मग त्याच्यामध्ये हे 2 टाईप झाले, प्लॅन्ट सेल आणि ॲनिमल सेल. त्याच्यामध्ये दुसरा क्रायटेरिया काय बघा, सेल्युलर ऑर्गनायझेशन, बॉडी ऑर्गनायझेशन
युनिसेल्युलर सेल, युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम आपण म्हणू शकतो का, ऑर्गॅनिझम म्हणजे एकाच सेलला तयार झालेलं ऑर्गॅनिझम आहे त्याला युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. जसं की अमिबा त्याचं उदाहरण. जनरली हा कुठं सापडतो, कुठल्या किंगडममध्ये सापडतो, किंगडम तुमच्या प्रोटिस्टामध्ये सापडतो आहे ना. तर हे त्याचं एक्झाम्पल. बॅक्टेरिया सुद्धा युनिसेल्युलर आहे, तो किंगडम मोनेरामध्ये सापडतो. आणि दुसरं मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स. त्याच्यामध्ये मोर दॅन टू सेल्सने ऑर्गनाइज झालेला असतो त्याला म्हणतो. ते जनरली कुठं फंजायमध्ये फंजाय किंगडम, प्लॅन्टिन किंगडम, ॲनिमलियामध्ये हे सापडतं. ओके. त्याच्यानंतर अजून एक आहे, तर त्याचं स्ट्रक्चर कसं आहे. ऑन द बेसिस ऑफ देअर स्ट्रक्चर इट इज डिवायडेड इंटू 2 टाइप्स. अँड तुम्हाला माहीत आहे की ते जे आहे ते कोणतं आहे, प्रोकॅरियोटिक सेल. प्रो मीन्स प्रिमिटिव्ह. कुठला आहे, प्रोकॅरियोटिक सेल. प्रोकॅरियोटिक सेल. आणि दुसरा जो आहे तो कुठला आहे, यूकॅरियोटिक सेल असेल म्हणतो, यूकॅरियोटिक सेल. ठीक आहे. बघा प्रोकॅरियोटिक सेल मधले न्यूक्लियस वेल डेव्हलप्ड नसतो, प्रिमिटिव्ह असतो. न्यूक्लियस वेल डेव्हलप्ड नसतं, मेम्ब्रेन बाउंड ऑर्गॅनिक्स नसतं. त्याच्या विरुद्ध काय, यूकॅरियोटिक सेल म्हणजे ट्रू न्यूक्लियस असणारा, न्यूक्लियस वेल डेव्हलप्ड असणारा आणि मेम्ब्रेन बाउंड ऑर्गॅनिल्स प्रेझेंट असणारा, तर त्याला आपण यूकॅरियोटिक सेल म्हणतो. प्रोकॅरियोटिक सेल्स फक्त आणि फक्त किंगडम मोनेरामध्ये असतात आणि बाकीचे सगळ्या किंगडम प्रोटिस्टा, किंगडम फंजाय, किंगडम प्लॅन्टिक, किंगडम ॲनिमलियामध्ये सगळे यूकॅरियोटिक सेल्स असतात. ओके. आता आपण बघायच्या बऱ्याच चर्चा करतोय की सेल मग त्याचे प्लांट सेल, ॲनिमल सेल किंवा प्रोकॅरियोटिक सेल, यूकॅरियोटिक सेल, या सगळ्यांची चर्चा आपण करतो इन जनरल. हे सगळं इंट्रोडक्शनचा पार्ट आहे, इन डिटेलमध्ये आपण फर्दर बघणार आहोत. तर सेल कशी असते, तर सेलचं स्ट्रक्चर जर आपण बघितलं, व्हेन वी थिंक अबाउट द ॲनिमल सेल आपण पहिल्यांदा बघूया. ॲनिमल सेल दोन असतात. त्याच्यात ॲनिमल सेल मग 3 बेसिक कंपोनंट कुठले असतात सेलचे, आता तुम्हाला माहिती आहे. याच्यामध्ये सेल मेम्ब्रेन आहे. पहिल्यांदा आपण सेल मेम्ब्रेन ड्रॉ करूया. हे मायक्रोस्कोपिक असतं. आता इथं हे कसं असतं, याच्यामध्ये पोर्स प्रेझेन्स असतात. कारण ओके थोडे पोर्स प्रेझेंट असलेले तुम्हाला दिसतात. ओके. हे काय झालं, सेल मेम्ब्रेन. सेल मेम्ब्रेन असं म्हणायचं. आता याच्या आतमध्ये काय असतं, सायटोप्लाझम असतं, है ना. हे काय प्रोटेक्टिव्ह लेयर आहे. ॲनिमल सेल मधली प्रोटेक्टिव्ह लेयर ज्याला आपण म्हणतो ते सेल मेम्ब्रेन आहे आणि एक सेल आहे. आता याच्यामध्ये पहिल्यांदा आपण काढूया न्यूक्लियस. न्यूक्लियस कुठं असतं, ॲट द सेंटर ऑफ सेल. ॲनिमल सेलमध्ये सेंटरला तुम्हाला हा न्यूक्लियस दिसतो. ओके. आणि न्यूक्लियसमध्ये पण पोर्स तुम्हाला दिसणार आहे. कारण काही मटेरियल, इसेन्शियल मटेरियल, तुम्हाला माहिती आहे की आपण ज्या हालचाल करतो तर त्या हालचाल करण्यासाठी आपल्याला काहीतरी एनर्जी पाहिजे. ती एनर्जी आपल्याला सेलच्या माध्यमातून मिळते. ओके. तर ह्या सेलमध्ये मायटोकॉन्ड्रिया असतो आणि त्या मायटोकॉन्ड्रियाला आपण पॉवर हाऊस ऑफ एनर्जी म्हणतो. एटीपीच्या माध्यमातून एनर्जी देते. तेच बघूया आपण इन डिटेलमध्ये. पहिल्यांदा याचं स्ट्रक्चर बघूया. हा काय न्यूक्लियस. ह्या न्यूक्लियसच्या आतमध्ये काय असतं, जेनेटिक मटेरियल असतं. काय ते क्रोमोसोम्स आहेत, जेनेटिक मटेरियल असतं. हे काय आहे, हा क्रोमोसोम्स आहे. क्रोमोसोम्स डीएनए या क्रोमोसोम्स मध्ये इन्क्लूड असतात आणि याला या जेनेटिक मटेरियलला कव्हर करणारा आउटर मोस्ट लेअर ऑफ न्यूक्लियस त्याला आपण म्हणतो न्यूक्लियर मेम्ब्रेन. काय म्हणतो, न्यूक्लियर मेम्ब्रेन असं म्हणतो. हा टोटल जो स्ट्रक्चर आहे ज्याच्यामध्ये क्रोमोसोम, न्यूक्लियर मेम्ब्रेन आणि न्यूक्लियोप्लाझम हे सगळं जे येतं
त्याला आपण न्यूक्लियस असं म्हणतो. काय म्हणतो? न्यूक्लियस. ओके, न्यूक्लियसच्या मध्ये जेनेटिक मटेरियल क्रोमोसोम्स आहेत, त्याला कव्हर करणारे न्यूक्लियर मेम्ब्रेन आहे आणि या सगळ्यांचं मिळून न्यूक्लियस तयार होतं. आणि हा न्यूक्लियस आहे बेसिक कंपोनंट आहे जो सगळ्या सेलमध्ये असतो एक्सेप्ट प्रोकॅरियोटिक सेल, है ना. आणि आता इन बिटवीन द सेल मेम्ब्रेन और प्लाझ्मा मेम्ब्रेन आणि न्यूक्लियस जो आहे त्याच्यामध्ये फ्लूइड लाइक स्ट्रक्चर प्रेझेंट असतं. हां, तर ह्या फ्लूइड लाइक स्ट्रक्चरमध्ये वेगवेगळे फ्लूइड लाइक स्ट्रक्चर आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे स्ट्रक्चर्स प्रेझेंट असतात आणि यालाच आपण काय म्हणायचं? सायटोप्लाझम. The cytoplasm, as like the nucleus, cytoplasm play very important role in various cellular activities. Various cellular activities मध्ये हा सगळ्यात महत्त्वाचं काम करतो. आणि इट कंटेन्स द सेल ऑर्गेनेल. म्हणजे ह्या सेलचं ऑर्गनायझेशन आपल्याला बघायचं आहे, की याचं स्ट्रक्चर बघायचं आहे. मग त्याच्यामध्ये काय काय असतं? तर जनरली मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आपले बॉडीची एक सेल आहे, ॲनिमल सेल आहे, आणि या सेलमध्ये च्या माध्यमातून एनर्जी मिळणार आहे, हो ना. तर ही एनर्जी मिळवण्यासाठी या सेलच्या आतमध्ये एक मेम्ब्रेन बाउंड ऑर्गेनेल असतो, ज्याला आपण काय म्हणतो? तुम्हाला अशा पद्धतीचं स्ट्रक्चर दिसतं, त्याला आपण काय म्हणतो? मायटोकॉन्ड्रिया. काय म्हणायचं? मायटोकॉन्ड्रिया हा पॉवर हाऊस ऑफ एनर्जी, आणि इथे एनर्जी आपल्याला तयार केली जाते इन द फॉर्म ऑफ एटीपी, ॲडमिनिस्ट्रेटर फॉस्फेट. आता याचबरोबर काय आहे तर नियर टू द न्यूक्लियर मेम्ब्रेन तुम्हाला असे फोल्डिंग्स दिसणार आहेत. which is connected to the nuclear membrane आणि प्लाझ्मा मेम्ब्रेनचं कनेक्शन आहे. मग आता याच्यामध्ये हे जे